नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे हेमास किचनमध्ये। आज आपण बनवणार आहोत कैरीची झटपट बनणारी चटपटीत चटणी। चला तर बघूया त्यासाठी काय साहित्य लागते। इथे मी कैरी आणि कांदा दोन्हीही बारीक चिरून घेतला आहे। तुम्हाला हवं असेल किंवा आवडत असेल किसून घेतलं तरी चालेल। त्यानंतर चवीप्रमाणे लाल तिखट, फोडणीसाठी किंवा तडक्यासाठी मी मेथीचे दाणे आणि मोहरी घेतली आहे। थोडंसं शेंगदाण्याचं कूट, मीठ आणि तडकासाठी मी हिंग इथे थोडंसं वापरणार आहे। त्यानंतर एका बोलमध्ये मी कैरी, कांदा, मीठ, तिखट आणि शेंगदाण्याचं कूट छान असं मिक्स करून घेणार आहे। हे शेंगदाणे मी भाजून परत त्याची पावडर बनवून घेतली होती। कच्च्या शेंगदाण्याचं वापरलं थोडंसं तरी चालेल। याला आता आपण छान मिक्स करून घेऊया आणि एक साधारण 10 मिनिट त्याला झाकून ठेवूया, म्हणजेच थोडंसं मुरेल ते आणि आपलं छान असं त्याला कलर उतरेल आणि शेंगदाण्याचं कूटही त्यात थोडंसं मुरून जाईल। त्यानंतर मी ते तडका देण्यासाठी तयारी करत आहे। एका छोट्या पॅनमध्ये मी तेल गरम करत ठेवलं। तेल तापलं की मोहरी आणि मेथीचे दाणे छान असे तडतडून घ्यायचे आहेत। त्यानंतर थोडंसं एक छोटा चमचा मी हिंग इथे टाकणार आहे। ते सर्व मिक्स झाले की हा आपण तडका आपल्या चटणीवरती छान भुरभुरून घेऊया किंवा टाकून घेऊया आणि त्यानंतर परत आपण एकदा ह्याला मिक्स करणार आहोत आणि अजून एक साधारण 10 मिनिटे याला झाकून ठेवूया, म्हणजे मसाले आणि त्याचं ते तडक्याचं सगळं मध्ये उतरेल, फ्लेवर्स छान उतरतील आणि आपली झाली चटणी तयार। तर ही झटपट बनणारी कैरीची चटणी नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका।